चंद्रपुरात काँग्रेसमध्ये अंतर्गत कुरघोड्या सुरू आहेत। महापौर पदासाठी काँग्रेसमध्ये अंतर्गत कुरघोडी सुरू आहे। वडट्टीवार गटाचे 15 नगरसेवक अज्ञातस्थळी रवाना झालेत। धानोरकरांकडूनही नगरसेवकांसाठी वेगळी व्यवस्था करण्यात आली आहे। शहर मनपाच्या निवडणुकीत महापौर पदासाठी काँग्रेसच्या अंतर्गत कुरघोड्यात दिग्गज काँग्रेस नेते विजय वडट्टीवार यांच्या गटाचे सुमारे 15 नगरसेवक अज्ञातस्थळी रवाना झालेत। विरोधी खासदार प्रतिभा धानोरकर यांनी देखील आपल्या समर्थक सुमारे 12 नगरसेवकांसाठी एकत्रित वेगळी व्यवस्था केली आहे। 2 दिवसात महापौर पदासाठी आरक्षण जाहीर होण्याची शक्यता आहे। महापौर आणि इतर सर्व पदांवर आपल्याच गटाचा नगरसेवक व्हावा यासाठी दोन्ही गट उभे ठाकले। एकूण 66 नगरसेवकांच्या या महापालिकेत काँग्रेसने स्वबळावर जागा मिळवल्यात। 27 जागा जवळपास त्यांना मिळालेल्या आहेत आणि त्यानंतर जनविकास सेनेला 3 जागा मिळाल्या। एकत्रितपणे 30 जागांसह सत्ता स्थापनेसाठी काँग्रेस प्रयत्न करत असल्याचं कळतंय। आमचे दोन्ही नेते हे मंचकावर सोबत होते, तिकीट सगळ्या प्रक्रियेत सोबत होते आणि हे दोघं मिळून चंद्रपूरचा महापौर बसवते।